नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स आपण नवीन या टॉपिकला सुरुवात करूया. रिप्रोडक्शन लोअर प्लांट अँड हायर प्लांट म्हणजे लोअर प्लांट हायर प्लांट विषयी माहिती आपण 11वीच्या वर्गामध्ये बघितलेली आहे. वी हॅव ऑलरेडी स्टडीड द लोअर अँड हायर प्लांट्स, बट रिप्रोडक्शन इन प्लांट्स. Today we are going to learn about reproduction in plants, lower and higher plants. So, what is meaning of reproduction? Reproduction म्हणजे नेमकं काय? Reproduction ही जी संकल्पना आहे याला मराठीमध्ये आपण प्रजनन असं संबोधतो. Reproduction is the thing in which multiplication or the progeny improve. प्रत्येक सजीव स्वतःची प्रोजनी इम्प्रूव्ह करण्यासाठी किंवा स्वतःची प्रोजनी वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्याला आपण रिप्रोडक्शन असं संबोधतो. सर्व सजीव रिप्रोडक्शन करतात. रिप्रोडक्शन करण्यासाठी सर्व सजीव वेगवेगळ्या माध्यमांचा सुद्धा वेगवेगळ्या पद्धतींचा सुद्धा वापर करतात. यामध्ये रिप्रोडक्शनच्या संदर्भात आपण जर जनरल एक सर्वसाधारण संदर्भ जर घ्यायचा झाला तर प्रजनन रिप्रोडक्शन हे एक सर्व सजीवांचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे. मीन्स इन द लिव्हिंग बिंग्स द कॅरेक्टरिस्टिक्स इज रिप्रोडक्शन. वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक्स इज अ रिप्रोडक्शन. सो रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स. या रिप्रोडक्शन संकल्पनेमध्ये इच ऑर्गॅनिझम हॅज ओन पर्टिक्युलर मेथड्स ऑफ रिप्रोडक्शन. देर इज अ जनरली 2 मेथड्स आर देअर. सर्व सजीवांची रिप्रोडक्शन करण्याची एक मेथड असते, एक पद्धत असते, आणि त्या पद्धतीमध्ये सर्वसाधारणतः 2 मेथड्स आपल्याला माहिती आहेत किंवा 2 मेथड्स या पृथ्वी तलावरती पाहायला मिळतात. आणि त्या सर्वच्या सर्व म्हणजे 2च मेथड ज्या आहेत त्या 2 मेथड सर्वच्या सर्व सजीवांमध्ये पाहायला मिळतात. आणि त्या 2 मेथड्स 2 कॅटेगरीज किंवा ज्याला आपण 2 मेथड म्हणतो त्या 2 कॅटेगरीज सर्व सजीवांमध्ये पाहायला मिळतात. त्यापैकी पहिली पद्धती आहे असेक्सुअल रिप्रोडक्शन आणि दुसरी पद्धती आहे सेक्सुअल रिप्रोडक्शन. म्हणजे असेक्सुअल रिप्रोडक्शन अलैंगिक प्रजनन, सेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे लैंगिक प्रजनन. अलैंगिक प्रजनन आणि लैंगिक प्रजनन अशा 2 पद्धती आहेत. आता सर्वप्रथम छोट्या खाणी आपल्या सिलेबसमध्ये ज्याचं बीट अगदी छोटं दिलेलं आहे, असेक्सुअल रिप्रोडक्शन. अगोदर असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे अलैंगिक प्रजनन म्हणजे काय त्याविषयी माहिती पाहू आणि त्यानंतर आपण सेक्सुअल रिप्रोडक्शनला सुरुवात करू. अलैंगिक प्रजनन म्हणजे असेक्सुअल रिप्रोडक्शन म्हणजे नेमकं काय. इन असेक्सुअल रिप्रोडक्शन डज नॉट हॅव इन्व्हॉल्व्स द गॅमेट्स. Means sexual gametes, male gametes, female gametes, as like these parts are not involved in this asexual reproduction. Asexual reproduction मध्ये या प्रकारचे कुठलेही पार्ट इन्व्हॉल्व होत नाही, ज्याला आपण गॅमेट्स म्हणतो. म्हणजे यामध्ये सेक्स सेल सुद्धा असतात, त्या सेक्स सेल सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व होत नाहीत, ज्याला आपण गॅमेट असं म्हणतो. म्हणजे विदाउट गॅमेट फॉर्मेशन ऑफ ऑर द रिप्रोडक्शन ऑकर. म्हणजे गॅमेटच्या विरहित गॅमेट नसताना सुद्धा रिप्रोडक्शन घडतं, अशा रिप्रोडक्शनला असेक्सुअल रिप्रोडक्शन असं संबोधतात. समटाइम्स दीज असेक्सुअल रिप्रोडक्शन आर ऑल्सो कॉल्ड क्लोन्स. याला क्लोन सुद्धा संबोधलं जातं. म्हणजे क्लोन आणि असेक्सुअल रिप्रोडक्शन या संकल्पना जवळपास सारख्याच आहेत किंवा एकच संकल्पना असल्याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. असेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये गॅमेटचा वापर होत नाही किंवा गॅमेट वापरले जात नाहीत. गॅमेट शिवाय प्रजनन होतं किंवा गॅमेट शिवाय रिप्रोडक्शन होतं. म्हणजेच क्लोनिंगमध्ये सुद्धा गॅमेट आपल्याला पाहायला मिळत नाहीत. मात्र क्लोनिंग ही एक आर्टिफिशियल प्रोसेस आहे. असो, असेक्सुअल रिप्रोडक्शन ऑर्गॅनिझम चूज रिप्रोड्यूस सेक्सुअली असेक्सुअली बाय द डिफरंट मोड्स ऑफ वेज. आता असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये सुद्धा रिप्रोडक्शनसाठी काही मोड्स आहेत.
मग वेगवेगळे ऑर्गॅनिझम असेक्सुअल रिप्रोडक्शनसाठी वेगवेगळे मोड निवडतात. मग आता ज्यामध्ये पहिला एक जर एक्झाम्पल पाहायला गेलं तर एक्झाम्पलसाठी पहिला एक मोड आपल्याला फ्रॅगमेंटेशन पाहायला मिळेल. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ फ्रॅगमेंटेशन? फ्रॅगमेंट यू नो व्हेरी वेल. व्हॉट इज द मिनिंग ऑफ फ्रॅगमेंट? फ्रॅगमेंट म्हणजे तुकडा किंवा भाग किंवा छोटे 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 सेगमेंट ज्याला आपण म्हणतो, याला फ्रॅगमेंट असं म्हणता येतं. हे फ्रॅगमेंटेशनमध्ये आपल्याला मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचं एक उदाहरण घेता येईल. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम म्हणजे बहुपेशीय किंवा अनेक पेशीय जे ऑर्गॅनिझम आहेत ज्यांच्यामध्ये अनेक पेशी पाहायला मिळतात, या प्रकारच्या ऑर्गॅनिझमला मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल एक उदाहरण जर घ्यायचं झालं तर आपल्याला त्याचं स्पायरोगायरा हे एक्झाम्पल घेता येईल. स्पायरोगायरा यू नो व्हेरी वेल. 11वीमध्ये आपण शिकलेलो आहोत स्पायरोगायराच्या संदर्भात. या स्पायरोगायराच्या बाबतीत जर विचार केला गेला तर त्याचे फ्रॅगमेंट्स निर्माण झालेले असतात आणि एक फ्रॅगमेंट दुसऱ्या फ्रॅगमेंटला निर्माण करतो, दुसरा फ्रॅगमेंट तिसऱ्या फ्रॅगमेंटला निर्माण करतो, तिसरा म्हणजे मल्टिप्लिकेशन होतं त्याचं. एका फ्रॅगमेंटपासून अनेक फ्रॅगमेंट तयार होतात आणि त्यापासून सजीव तयार होतो. त्याला गॅमेटची गरज पडत नाही. देर इज नो नीड ऑफ गॅमेट सेन्स दिस इज इन्क्लूड इन द असेक्सुअल रिप्रोडक्शन. म्हणून फ्रॅगमेंटेशन ही एक पद्धती किंवा हा एक मोड फ्रॅगमेंटेशन असेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दुसरा जर प्रकार आपण बघितला तर दुसरा प्रकार आपल्याला पाहायला मिळेल बडिंग. म्हणजे दुसरा मोड आपल्याला असेक्सुअल रिप्रोडक्शनचा पाहायला मिळेल तो आहे बडिंग. हा मात्र युनिसेल्युलर ऑर्गॅनिझममध्ये पाहायला मिळतो. मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचा एक एक्झाम्पल म्हणजे एक आपण भाग पाहिला, एक मोड पाहिला, त्याला आपण फ्रॅगमेंटेशन म्हणलं. आता युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचा एक मोड आपल्याला पाहायचा आहे ज्याला आपण बडिंग असं म्हणतो. यू नो व्हेरी वेल इट इज द मोस्ट कॉमन मेथड ऑफ द असेक्सुअल रिप्रोडक्शन इन द युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. म्हणजे सर्व युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये हा मोस्ट कॉमन एक पद्धती किंवा जास्तीत जास्त कॉमन मेथड म्हणून या पद्धतीला बडिंग या पद्धतीला ओळखलं जातं. आणि ही बडिंग पहिली आपण फ्रॅगमेंटेशन या नंबर 1 च्या फ्रॅगमेंटेशन या पद्धतीमध्ये आपण सर्वसाधारण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमचा एक एक्झाम्पल घेतलं स्पायरोगायरा. आता नंबर 2 बडिंग ही जी पद्धती आहे नंबर 2 ची, या बडिंग पद्धतीमध्ये आपल्याला युनिसेल्युलर ऑर्गॅनिझमचं एक एक्झाम्पल घेता येईल. यामध्ये युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये ईस्ट हा बॅक्टेरिया आहे. या ईस्ट बॅक्टेरियामध्ये आपल्याला सर्वसाधारणरित्या एक युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असल्यामुळे त्याचं बडिंग आपल्याला पाहायला मिळतं. एक एक्झाम्पल मदर सेल आणि चेन ऑफ बर्ड्स ही एक डायग्राम आपल्या टेक्स्ट बुकमध्ये सुद्धा दिलेली आहे. टेक्स्ट बुकमधील जी डायग्राम आहे बडिंग या ईस्टची बडिंगची जी डायग्राम आहे ती त्या संदर्भात आपल्याला बघता येईल की बडिंग इज द एक्झाम्पल ऑफ असेक्सुअल रिप्रोडक्शन. हे सुद्धा एक मोड आहे असेक्सुअल रिप्रोडक्शनचा. म्हणजे असेक्सुअल रिप्रोडक्शनच्या माध्यमातून मायक्रो ऑर्गॅनिझम ज्याला युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम असं म्हणतो ते या पद्धतीने सुद्धा वाढतात. जसं की त्याचं एक या बडिंगची डायग्राम पुस्तकामध्ये दिलेली आहे. या पद्धतीने सपोज this is the mother cell and this mother cell can mate and form the another daughter cells as like this, means the bird formation as like this they form, and when they are developed this is the mother cell and this is the chain of cells and this is the mother cell. Mother cell can produce this type of chain of the birds. You know what is the meaning of birds? Birds means as like a segment part. म्हणजे हे बर्ड्स जे आहे हे बर्ड्स सेगमेंट पार्ट प्रमाणे स्वतंत्र झालेले आपल्याला पाहायला मिळतात मदर सेल पासून. आणि बडिंग ही प्रोसेस सेक्सुअल रिप्रोडक्शनची यामध्ये कुठल्याही प्रकारचा गॅमेट इन्व्हॉल्व झालेला नाही. म्हणजे सेक्सुअल रिप्रोडक्शन आहे हे दुसरा मोड आपल्याला पाहायला मिळतो. आता तिसरा मोड यामध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शनचा जो पाहायला मिळेल त्याला आपण स्पोर फॉर्मेशन असं समजतो. स्पोर फॉर्मेशन क्लॅमिडोमोनास एक एक्झाम्पल आहे क्लॅमिडोमोनास. क्लॅमिडोमोनासचं एक असेक्सुअल रिप्रोडक्शन ऑकर्स बाय द फ्लॅजिलेटेड मोटाईल स्पोर्स. फ्लॅजिलेटेड मोटाईल स्पोर्स यामध्ये तिसरा पार्ट आपण पाहूया. तिसरा पार्ट आहे स्पोर फॉर्मेशन. हे स्पोर फॉर्मेशन ज्यांच्यामध्ये पाहायला मिळतं हे क्लॅमिडोमोनास आहे. आणि क्लॅमिडोमोनास मध्ये या प्रकारचं स्पोर फॉर्मेशन होतं ज्यामध्ये
सर्वसाधारण झूस स्पोरेंजियम ज्याला आपण म्हणतो, काय म्हणतो, झूस स्पोरेंजियम. या झूस स्पोरेंजियम मध्ये पॅरेंट सेल आणि पॅरेंट सेल पासून डेव्हलप झालेले झूस स्पोर्स विच आर हॅव द फ्लॅजिला. There are the cilia and flagella present in the unicellular organism, microscopic organism, but flagellated zoospores have the formation of zoospores from pre-mother cells, means mother cell can produce the zoospores. This is the third process, means third modes of asexual reproduction which is included in our syllabus. So zoospore in Chlamydomonas एक आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून म्हणजे जर बघायचं झालं झूस्पोरची निर्मिती नेमकी कशी असते. सपोज इन द मदर सेल there is another type of these zoospores are in the mother cells, but they are developed they brush or they ooze out from the cell as like this, means these spores comes from the mother cell and they ooze out from the cell, means brush the cells and release these as like micro spores, means those are have the flagella. This is the flagella present on the spores, means with the help of flagella they move from one place to another, means move from the place to place or move from the one region to another as like this flagellated zoospores, means flagellated spores formation. It is also one example of the asexual reproduction, means asexual reproduction is have these types in asexual reproduction. In reproduction in lower and higher plants, in which there are the two types, asexual reproduction and sexual reproduction. So small part in the asexual reproduction like this, fragmentation, budding and spore formation which is found into the microorganism, and also multicellular organism is the budding. एक one example. आता यामध्ये other methods of asexual reproduction, इतर काही पद्धती asexual reproductionच्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी एक मेथड आहे सर्वसाधारणतः बायनरी फिजन, कोनिडिया फॉर्मेशन, जेम्युअल फॉर्मेशन्स. आता असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये इतर काही पद्धती आहेत ज्यामध्ये बायनरी फिजन विच इज फाउंड इन टू द अमिबा. बायनरी फिजन एक एक्झाम्पल आहे, अमिबामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. अमिबा आहेत, इतर काही उदाहरणं आपल्याला पाहता येतील. त्यानंतर कोनिडिया फॉर्मेशन विच इज फाउंड इन टू द पेनिसिलियम, जे पेनिसिलिया किंवा पेनिसिलियम मध्ये हे एक एक्झाम्पल पाहायला मिळतं कोनिडियाचं, कोनिडिया फॉर्मेशन. त्यानंतर जेम्युअल फॉर्मेशन स्पॉन्जेसमध्ये पाहायला मिळतं. जेम्युअल फॉर्मेशन स्पॉन्जेसमध्ये म्हणजेच जवळपास असेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये हे सुद्धा काही कोड आहेत ते आपल्याला पाहता येतील. We recall the vegetative propagation or vegetative reproduction. Vegetative propagation is what? वनस्पतींमध्ये अलैंगिक प्रजननामध्ये असेक्सुअल रिप्रोडक्शन मध्ये आपल्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन हा एक महत्त्वाचा मुद्दा पाहायला मिळतो, जे आपण अभ्यासलेले ऑलरेडी 11वी मध्ये 11th स्टँडर्ड मध्ये. रूट पासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन पाहायला मिळतं, ज्याचं एक्झाम्पल आपल्याला रूटचं स्वीट पोटॅटो पाहता येईल. स्वीट पोटॅटो हा रूटचं व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन आपल्याला पाहायला मिळतं. दुसरं एक्झाम्पल आपल्याला म्हणजे दुसरं लीप पासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन पाहायला मिळेल. लीप पासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन ज्या वनस्पतीमध्ये पाहायला मिळतं त्याला आपण ब्रायोफायलम असं समजतो. ब्रायोफायलम या वनस्पतीमध्ये व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन पाहायला मिळेल, जे की लीप पासून तयार झालेले, म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये पर्णफुटी असं म्हणतो. पानापासून नवीन वनस्पतीची निर्मिती होणे आणि रूट पासून नवीन वनस्पतीची, याला आपण स्वीट पोटॅटो म्हणजे रताळे आपण त्यामध्ये एक एक्झाम्पल घेऊ शकतो. स्टीम मध्ये सुद्धा 3 भाग पडतात किंवा स्टीम मध्ये सुद्धा 3 वेगवेगळे एक्झाम्पल आपल्याला पाहायला मिळतील. जे एक रायझोबियम आहे, ज्याला टर्मरिक रायझोबियम पासून निर्माण होणारं ज्याला स्टीम, रायझोबियम मध्ये टर्मरिक ज्याला आपण हळदी असं म्हणतो, हळदीचं जे काय निर्मिती आहे ते स्टीम. त्यानंतर ट्युबर्स, या ट्युबर्स मध्ये पोटॅटो हे एक एक्झाम्पल आपल्याला पाहायला मिळेल. आणि बल्ब याला ओनियन म्हणजे आपण कांदा ज्याला म्हणतो, बटाटा असेल, कांदा असेल किंवा हळद असेल, हे सुद्धा एक स्टीमचे एक्झाम्पल आपल्याला पाहायला मिळतील. हे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन इन रूट, स्टीम ॲज वेल ॲज लीफ. रूटमध्ये मुळांपासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करणे, स्टीममध्ये
खोडांपासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करणे, लिपमध्ये पानापासून व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन, हे नैसर्गिकरित्या वनस्पती करताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र मित्र, यामध्ये व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनमध्ये आर्टिफिशियल सुद्धा काही मेथड आवश्यक आहे. द हॉर्टिकल्चरिस्ट कॅन मेक अँड फॉर्म और प्रिपेअर द आर्टिफिशियल मेथड्स ऑफ द व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन विच इज हॅव नीड्स, ज्याची आपल्याला गरज आहे, ज्या गरजेनुसार आपण व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन हे निर्माण करतो. सेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये जो भाग येतो, ज्याला आपण देअर व्हेजिटेटिव्ह पार्ट्स मीन्स द प्लांट्स व्हेजिटेटिव्ह पार्ट्स टेक अँड डू सम प्रोसेस, आणि ज्यामध्ये ज्या वनस्पतींमध्ये नैसर्गिकरित्या हे होत नाही, आर्टिफिशियलरित्या ते प्रकार आपण करतो, ज्याला सर्वसाधारणरित्या व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनमधील काही भाग, ज्याला कटिंग, ग्राफ्टिंग, टिश्यू कल्चर या नावानं संबोधलं जातं. आता कटिंग म्हणजे नेमकं काय? कटिंग द रोज, एक एक्झाम्पल रोजचं आपल्याला पाहायला मिळेल. कटिंग ही एक प्रोसेस आहे व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशनची, ज्यामध्ये कट द प्लांट अँड रूटेड इन टू द वेटेड सॉइल. एखाद्या वनस्पतीला कट करायचं आणि जी कट केलेली त्याची फांदी असेल किंवा जो भाग असेल कट केलेला, जो पार्ट असेल, तो पार्ट वेटेड सॉइलमध्ये रूट करायचा, म्हणजे ओल्या मातीमध्ये त्याला आपण काय करायचं तर रुजवायचं, आणि ओल्या मातीमध्ये रुजवल्यानंतर त्यापासून नवीन प्लांट तयार होतं. एक उदाहरण आपल्याला त्याचं घेता येईल, गुलाबाचं झाड आहे. गुलाबाची जी वनस्पती आहे त्याच्या आपण लागवड करताना एक फांदी कट करतो आणि ती फांदी ओल्या मातीमध्ये लावतो, लागवड करतो, ओल्या मातीमध्ये त्याला लावतो, त्यापासून परत एक दुसरं गुलाबाचं प्लांट आपल्याला तयार झालेलं पाहायला मिळतं. याला आपण कटिंग असं सांगतो. कटिंगमध्ये रूट कटिंग, स्टीम कटिंग हे भाग आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या वनस्पतीमध्ये वेगवेगळे एक्झाम्पल पाहायला मिळतील. स्टीम कटिंगमध्ये रोज येतं, मात्र रूट कटिंगमध्ये ब्लॅकबेरी नावाचा एक वनस्पती आहे, ज्याचं रूट कटिंगनुसार आपल्याला व्हेजिटेटिव्ह प्रोपगेशन करता येतं. ब्लॅकबेरी यू नो व्हेरी वेल, तुम्ही खाल्लेलं असेल, जे बोरासारखं फळ असतं सर्वसाधारण ब्लॅकबेरी, आपण ते अभ्यासतो. आता ग्राफ्टिंग ही दुसरी जी पद्धती आहे. आता कटिंग नंबर 1 ची प्रोसेस आपल्याला पाहायला मिळेल. कटिंग जे आपण पाहिली पहिली पद्धती, त्यामध्ये ही पद्धती आपण कटिंगमध्ये सर्वसाधारणरित्या रोज एक एक्झाम्पल पाहिलं स्टीम कटिंगचं, आणि दुसरं एक्झाम्पल आपण त्यामध्ये बघितलं रूट कटिंगचं, ब्लॅकबेरी. आता नंबर 2 चा पॉईंट आहे ग्राफ्टिंग. दुसरी पद्धती आहे, काय आहे तर त्याला आपण ग्राफ्टिंग असं संबोधतो. ज्या या ग्राफ्टिंग मध्ये स्कायन अँड स्टॉक, ग्राफ्टिंग मध्ये दोन आपल्याला हे पाहायला मिळतात. एक स्कायन, 2 पार्ट पाहायला मिळतात त्याचे. ते 2 पार्ट नेमके काय आहेत त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. स्कायन अँड दुसरा ज्याला स्टॉक. असे 2 भाग आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. स्कायन अँड स्टॉक इज नथिंग बट दिस 2 पार्ट. स्कायन इज द अपर पोर्शन, दोज आर ग्रो मीन्स अपवर्ड. स्कायन हा एक असा भाग आहे की जो वरती वाढत जातो वनस्पतीमध्ये, ज्याला आपण कट करून दुसऱ्या वनस्पतीला लावू शकतो. समजा याचं जर एक एक्झाम्पल पाहिजे झालं, स्कायन म्हणजे काय आणि स्टॉक म्हणजे काय, तर तुम्हाला सरळरित्या समजा ही एक वनस्पती आहे असं समजायला हरकत नाही. या वनस्पतीची जर आपल्याला स्कायन अँड स्टॉक सपोज as like this rooted plant, when they cut from here, याला आपण या ठिकाणी असं कट केलं, आणि हा पार्ट उचलून आपण दुसऱ्या वनस्पतीकडे ज्या वेळेला आपण लावतो, समजा दुसरी वनस्पती आपल्याला याची कलम करायची किंवा हे स्कायन कट करून दुसऱ्या वनस्पतीवरती याला जॉईंट करायचं, त्यावेळेला आपण या दुसऱ्या वनस्पतीवरती याच प्रकारचा पोर्शन घेऊन हा भाग याच्यावरती रुटेड के यावरती काय करतो तर पुट करतो आणि त्यानंतर त्याला ग्राफ्ट करतो. या स्कायन अँड स्टॉक, दिस जॉईंट टुगेदर, दिस इज द स्टॉक and this is a scion. This scion and stalk graft together, त्याला आपण बांधतो किंवा त्याला आपण
या पद्धतीनं ग्राफ्ट करतो, ज्याला आपण सर्वसाधारणरित्या कापडाचा वापर करू शकतो किंवा त्यासाठी आपण पॉलिथिनचाही काही प्रमाणात वापर केला जातो. मात्र पॉलिथिनमुळे कधी कधी काही छोटेसे प्रॉब्लेम येऊ शकतात, पण कापडाचा जास्तीत जास्त वापर त्यासाठी यासाठी केला जातो की ग्राफ्टिंगमध्ये सर्वसाधारणरित्या जास्तीत जास्त सक्सेशन आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून ग्राफ्टिंग ही पद्धती, ज्याला आपण मराठीमध्ये कलम करणे असं संबोधतो, या ग्राफ्टिंगच्या बाबतीत सर्वसाधारण स्कायॉन अँड स्टॉक याची निवड केली जाते. स्कायॉन आपण कुठला निवडतो आहोत आणि स्टॉक सुद्धा कुठला निवडतो आहोत याच्यावरती ग्राफ्टिंग ही प्रोसेस अवलंबून असते. ग्राफ्टिंग ही एक पद्धती दुसऱ्याही बाबतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते, जसं की डायरेक्ट पूर्ण वनस्पती कट न करता त्याचा एक स्कायॉन फक्त कट करायचा, म्हणजेच त्याला जे बड फॉर्मेशन झालेलं असतं ते बड फॉर्मेशन, सपोज ॲज लाईक दिस इज अ प्लांट अँड ऑन दिस प्लांट वन रूटेड बड आर देअर, दिस बड आर कट फ्रॉम हिअर. आता या पद्धतीने ही बड जर इथून कट केली आणि ही बड दुसऱ्या वनस्पतीवरती याच पद्धतीनं काप घेऊन जर आपण ही बड या ठिकाणी या पद्धतीनं जर रोटेट करून त्याला ग्राफ्ट केलं गेलं, ग्राफ्ट करणे म्हणजे त्याची बांधणी करणे, असं जर केलं गेलं तर त्या ठिकाणी या पद्धतीची सुद्धा आपल्याला निर्मिती करता येते, ज्याला आपण स्कायॉन आर ग्राफ्ट टू अनादर स्टॉक असंही संबोधू शकतो. म्हणजे ग्राफ्टिंग ही 2-3 पद्धतीनं आपल्याला करता येते. त्यानंतर टिश्यू कल्चर आहे लास्ट पॉईंट यामध्ये. या टिश्यू कल्चरमध्ये कलेक्ट द टिश्यू मीन्स कलेक्ट द सेल और टिश्यू अँड ग्रो इट, ज्याला सर्वसाधारण दुसऱ्या भाषेमध्ये याला टिश्यू कल्चरला मायक्रो प्रोपोगेशन, इम्प्रूव्ह और इन्क्रीज द मायक्रो ऑर्गॅनिझम बाय और द इन्क्रीज और इम्प्रूव्ह द टिश्यू इन पर्टिक्युलर आर्टिफिशियल मीडियम अँड ग्रो इट. एक कृत्रिम पद्धतीने त्याला एक मेंटेन करणं किंवा कृत्रिम पद्धतीनं टेम्परेचर मेंटेन करून किंवा वातावरण मेंटेन करून टिश्यू कलेक्ट करून त्यापासून नवीन वनस्पतीची निर्मिती करणं, आणि या पद्धतीला टिश्यू कल्चर असं संबोधलं जातं. सध्या मायक्रो प्रोपोगेशन इज द टेक्निक विच इज टुडे यूज्ड इन द युनिवर्स. पूर्ण जगभर किंवा सध्या जी काय वापरली जाणारी पद्धती आहे ती मायक्रो प्रोपोगेशनची टिश्यू कल्चरच्या माध्यमातून निर्माण झालेली पद्धती आहे. आणि टिश्यू कल्चर या ठिकाणी आपल्याला सर्वसाधारणरित्या नवीन वनस्पती किंवा इम्प्रूव्ड व्हरायटीज निर्माण करण्यासाठी सुद्धा टिश्यू कल्चर आपल्याला फायदेशीर ठरतं. आणि या पद्धतीनं व्हेजिटेटिव्ह प्रोपोगेशन आपण इथपर्यंत अभ्यासलेले आहे. राहिलं सेक्सुअल रिप्रोडक्शनच्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. धन्यवाद.